पाठ क्रमांक 19. धोंडा. स्वाध्याय. प्रश्न 1. खालील आकृत्या पूर्ण करा. राजूची गुणविशेष. खोडकर, चाणाक्ष, जिज्ञासू, हुशार, चलाख. राजूला सापडलेल्या धोंड्याची वैशिष्ट्ये. गुळगुळीत दिसणारा, चेंडूसारखा उड्या मारणारा, बंदुकीची चकाकी असणारा, स्पर्शाला खरखरीत, प्रखर प्रकाश फेकणारा. शास्त्रज्ञ डॉक्टर पंडितांनी धोंड्याबद्दल सांगितलेली माहिती. हे धोंडे परग्रहावरील सजीव प्राणी होते. आपल्यापेक्षा कित्येक पटीने ते बुद्धिमान होते. असेच धोंडे अमेरिकेच्या एका प्रांतात सापडले. या धोंड्यांमध्ये पृथ्वीवरील सजीवांबरोबरच दगडासारख्या निर्जीव वस्तूही गिळंकृत करण्याची क्षमता होती. त्यांची प्रजनन क्षमता वाढून त्यांच्यापासून दुसऱ्या धोंड्यांची निर्मिती होऊ लागली होती. प्रश्न 2. हे केव्हा घडले ते लिहा. राजूला नवीन धोंड्याची गंमत वाटली. उत्तर. राजूला एक गुळगुळीत दिसणारा, स्पर्शाला खरखरीत असणारा धोंडा सापडला. कमी बलाने फेकला तरीही तो चेंडूप्रमाणे उड्या मारत, एखाद्या खोडकर मुलाने उड्या मारत पळावे त्याप्रमाणे पूर्वीपेक्षा अधिक उंच उड्या मारत जाऊन अचानक थांबला. ते पाहून राजूला नवीन धोंड्याची गंमत वाटली. प्रखर प्रकाशातही राजूचे आईबाबा झोपले होते. उत्तर. राजू मध्यरात्री उठला असताना ड्रॉवर मध्ये ठेवलेला धोंडा हिऱ्यासारखा चमकत होता. त्यापासून विशिष्ट प्रकारच्या लहरी निघत होत्या. त्यावेळी राजूचे आईबाबा प्रखर प्रकाशातही झोपले होते. राजूच्या मेंदूवर झोपेचा अंमल चढू लागला. उत्तर. एका धोंड्यापासून दुसऱ्या धोंड्याची निर्मिती झाल्यानंतर त्या धोंड्याचा प्रकाश हळूहळू लुप्त होऊ लागला, तेव्हा राजूच्या मेंदूवर झोपेचा अंमल चढू लागला. प्रश्न 3. चकाकणारा दगड सापडल्यानंतर राजूची झालेली मन स्थिती याबाबतचे वर्णन तुमच्या शब्दांत लिहा. उत्तर. शाळेतून घराकडे जाताना गुळगुळीत दिसणारा, पण स्पर्शाला खरखरीत असणारा दगड राजूला सापडला. मुळातच जिज्ञासू असल्याने व विविध प्रकारचे दगड गोळा करण्याचा व त्यांच्याबरोबर खेळण्याचा छंद असल्यामुळे राजूला त्या दगडातील वेगळेपणा जाणवला. तो फेकला असता इतर दगडांप्रमाणे घरंगळत न जाता चेंडूप्रमाणे उड्या मारत पुढे अचानक थांबल्याने त्याला आश्चर्य वाटले. थोड्या भीतीने त्याने तो धोंडा व इतर सामान्य धोंड्यांमधील फरकाचा अंदाज घेतला आणि नवे खेळणे मिळाले म्हणून त्याला खूप आनंदही झाला. काहीतरी वस्तू आपल्या संग्रहात जमा झाल्याने काहीशा कुतूहलाने आणि आनंदाने त्याने तो चकाकणारा दगड घरी नेला. या गमतीदार वस्तूमागे नक्की कोणते रहस्य लपले आहे हे जाणण्याची उत्सुकता त्याच्या मनात जागृत झाली होती. प्रश्न
4. राजूला दगड सापडल्यापासून त्याला शास्त्रज्ञ भेटेपर्यंत घडलेल्या गोष्टी क्रमाने लिहा. उत्तर 1. शाळेतून घरी परतताना राजूला एक गुळगुळीत दिसणारा पण खरखरीत असणारा व रात्री चमकणारा एक आगळावेगळा दगड सापडला. 2. तो भिरकावला असता इतर दगडांप्रमाणे घरंगळत न जाता तो चेंडूप्रमाणे उड्या मारत जाऊन अचानक थांबला. 3. राजूच्या मनात भीती, आश्चर्य, गंमत या सगळ्या भावनांचा कल्लोळ झाला. राजूने हा दगड घरी नेऊन तो आपल्या टेबलच्या ड्रॉवरमध्ये इतर दगडांच्या सोबतीला ठेवला. सकाळी पाहिले असता त्याच्या सोबतचे दगड गायब झाले होते व तो धोंडा किंचित फुगीर व वजनाने जड वाटू लागला होता. 4. त्या दिवशी रात्री राजू स्वप्नातून जागा होताच त्याला ड्रॉवरच्या फटीतून प्रकाश येताना दिसला. त्याने आईबाबांना उठवण्याचा प्रयत्न केला, मात्र दोघांनाही जाग आली नाही. 5. चंबकाकडे आकर्षित होतात तसे तो त्या टेबलाकडे आकर्षित झाला. आत पाहिले असता तो धोंडा पूर्णपणे प्रकाशमय झाला होता. धोंडा वेडावाकडा होऊ लागला व त्यापासून दुसऱ्या एका लहान धोंड्याची निर्मिती झाली. हे पाहून राजू धास्तावला. 6. थोड्या वेळात प्रकाश लुप्त होऊ लागला तसा राजूवर झोपेचा अंमल चढू लागला. 7. राजूने सकाळी पाहिले असता तो मोठा धोंडा व लहान धोंडा पाहून रात्री घडलेल्या प्रकाराची त्याला खात्री पटली. 8. त्याने शाळेत शिक्षकांना, मित्रांना सांगण्याचा प्रयत्न केला, पण नेहमीप्रमाणे हा राजूचा विचित्रपणा असेल म्हणून सर्वांनी त्याला टाळले. 9. त्याच दिवशी शाळेत विज्ञान कथाकार श्री अनिल घोटे यांचे व्याख्यान होते, ज्यात त्यांनी अंतराळासोबत परग्रहावरील जीवसृष्टी संबंधीची कथा सांगितली, त्यामुळे राजू अधिक अस्वस्थ झाला. 10. राजूने आपल्या बाबांसोबत डॉक्टर घोटेंना भेटून झालेला प्रकार सांगितला व डॉक्टर घोटेंनी त्यांची भेट डॉक्टर कसबे व डॉक्टर पंडित यांच्याशी घालून दिली. प्रश्न 5. चौकसपणा व जिज्ञासूवृत्ती हे गुण तुम्हाला महत्त्वाचे वाटतात का? का ते सांगा. उत्तर. चौकसपणा व जिज्ञासूवृत्ती या मानवाच्या अंगी असलेल्या गुणांमुळे नव्या शोधांचा जन्म होतो. कोणत्याही गोष्टीच्या मुळाशी जाऊन ती तशी का, तिचं वेगळेपण, तिची वैशिष्ट्ये हे सगळं जाणून घेतले तरच नव्या गोष्टी प्रकाशात येतात. दैनंदिन जीवन जगत असताना अनेक लहान लहान गोष्टींमागील कारणे शोधली असता त्या संदर्भातील नवे आयाम, नव्या बाजू लक्षात येण्यास मदत होते. प्रसंगी त्यांच्या उपयोगाने अनेक संकटांवर मात करणेही शक्य होते. म्हणूनच चौकसपणा व जिज्ञासूवृत्ती ही सर्व शोधांमागे कार्यरत असणारी महत्त्वाची विचार प्रवृत्ती आहे. कंसातील शब्द योग्य ठिकाणी वापरून रिकाम्या जागा पूर्ण करा. करडा, विचारशृंखला, अस्वस्थता, घालमेल. अ. लेखकांची रिकामी जागा तुटल्यामुळे त्यांना खूप राग आला. उत्तर. लेखकांची विचारशृंखला तुटल्यामुळे त्यांना खूप राग आला. आ. शिक्षकांचा रिकामी जागा कटाक्ष बघून विद्यार्थी एकदम शांत बसले. उत्तर. शिक्षकांचा करडा कटाक्ष बघून विद्यार्थी एकदम शांत बसले. ई. वार्षिक परीक्षेचा निकाल जाहीर होताना संजयच्या मनात प्रचंड रिकामी जागा होत होती. उत्तर. वार्षिक परीक्षेचा निकाल जाहीर होताना संजयच्या मनात प्रचंड अस्वस्थता होत होती. ई. रामरावांची रिकामी जागा बघून त्यांना ताबडतोब दवाखान्यात भरती केले गेले. उत्तर. रामरावांची घालमेल बघून त्यांना ताबडतोब दवाखान्यात भरती केले गेले. खाली दिलेल्या चौकटीत म्हणी लपलेल्या आहेत, त्या ओळखा व लिहा.
अति शहाणा त्याचा बैल रिकामा. एक ना धड भाराभर चिंध्या. ऐकावे जनाचे करावे मनाचे. राजूला ज्याप्रमाणे अनोखा धोंडा सापडला, त्याप्रमाणे तुम्हाला कधी वेगळ्या वस्तू सापडल्या का? त्या कोणत्या? उत्तर: दिवाळीच्या सुट्टीत मी आई बाबांबरोबर समुद्रकिनारी गेलो होतो. तिथे छान पाण्यात खेळताना वेळ कसा जात होता ते कळत नव्हतं. अचानक वाळूत रुतलेल्या एका सुंदर वस्तूने माझे लक्ष वेधून घेतले. उत्सुकतेपोटी मी जाऊन थोडी वाळू खोदून ती बाहेर काढली. तो छान मोठ्या आकाराचा पांढरा, नारंगी, राखाडी अशा रंगांनी नटलेला शंख होता. मोह न आवरल्याने मी तो शंख घरी आणला. खेळता खेळता तो कानाला लावला. विद्यार्थ्यांनो, तुम्हाला आवडलेल्या राजूच्या कथेचा शेवटचा भाग हा काल्पनिक विज्ञान कथेचा भाग आहे. या पाठाचा शेवट बदलून वेगळ्या प्रकारे कथा पूर्ण करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. उत्तर: राजूने तो धोंडा पाटील सरांना दिला. पाटील सरांनी तो चकाकणारा धोंडा भाभा अणुसंशोधन विभागातील शास्त्रज्ञांकडे सुपूर्द केला. शास्त्रज्ञांनी त्यावर संशोधन करून तो नष्ट केला व माहितीफलक लिहून म्युझियममध्ये धाडला. राजूला त्या वर्षीचे भारत सरकारने शौर्य पदक बहाल केले. दोन शास्त्रज्ञ व राजू यांच्यात काय बोलणे झाले असेल ते संवादरूपाने लिहा. उत्तर: राजू: नमस्कार सर. घोटे सरांनी राजू व दोन्ही शास्त्रज्ञांची ओळख करून दिली. डॉक्टर: कसबे: नमस्कार राजू. तू न घाबरता सुरुवातीपासून काय काय घडलं ते सांग. राजू: मला शाळेतून येताना एक दगड सापडला. रात्री पाहिलं तर तो दगड चमकताना दिसला आणि सकाळी त्याच्या बरोबरीने ठेवलेले दगड गायब झालेले होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मध्यरात्री मी स्वप्नातून जागा झालो, तेव्हा ड्रॉवरच्या फटीतून प्रकाश येताना पाहिला. उघडून पाहिले तेव्हा एका दगडातून दुसरा दगड निर्माण होताना दिसला. तेव्हा आई बाबांना खूप वेळा उठवून सुद्धा ते उठले नाहीत. डॉक्टर: पंडित, ते धोंडे आता सोबत आणलेस का? राजू: हो. हे पहा. डॉक्टर: कसबे: डॉक्टर, पंडित, हे धोंडे सामान्य दिसत नाहीत. ही नक्कीच काहीतरी वेगळी बाब आहे. डॉक्टर: पंडित, तुला हे दगड कुठे सापडले? राजू: शाळेतून येताना रस्त्याच्या कडेला सापडले. डॉक्टर: कसबे: डॉक्टर, पंडित यांनी संगणकाच्या आधारे काही माहिती मिळवली व त्या दगडांचे निरीक्षण केले. डॉक्टर: पंडित: राजू, तू खूप मोठे काम केलेस. मागच्या महिन्यात अमेरिकेतही अशा प्रकारचे दगड सापडले आणि हे दगड नाहीत बरं का. हे परग्रहवासी जीव आहेत. डॉक्टर: कसबे: हे जीव पृथ्वीवरील सर्व सजीव व निर्जीव वस्तू ही गिळंकृत करतात आणि त्यातून प्रजनन करून आपली संख्या वाढवतात. राजू: हे खूपच भयानक आहे. डॉक्टर: पंडित: हो, तू या संपूर्ण पृथ्वीला वाचवला आहेस. अन्यथा येत्या काही वर्षांत या परग्रहवासियांमुळे पृथ्वीवरील मानव प्रजाती नष्ट झाली असती. डॉक्टर: कसबे: शाब्बास राजू, तुझ्या या जिज्ञासू वृत्तीने पृथ्वीवरील एक अरिष्ट टळले आहे. राजू: धन्यवाद सर. तुम्हाला कोणता न कोणता तरी खेळ खेळायला नक्कीच आवडत असेल.
समोर काही मुद्दे दिले आहेत, त्या आधारे तुमचे विचार लिहा. उत्तर: क्रिकेट हा माझा सर्वाधिक आवडता खेळ आहे. 1. तो सांघिक प्रकारचा खेळ आहे. यात 2 संघांमध्ये चुरस लागते. 2. क्रिकेट हा मुख्यतः शारीरिक प्रकारात मोडणारा खेळ असला तरी यासाठी अनेक बौद्धिक कौशल्ये यावी लागतात. 3. मला क्रिकेट आवडतो कारण यामध्ये शारीरिक क्षमता, उत्तम धावणे, चेंडूचा अचूक अंदाज व रणनीती या कौशल्यांचा कस लागतो. तसेच हा सांघिक खेळ असल्याने यात संघ म्हणून खेळताना लागणारी समजही विकसित होते. 4. या खेळामध्ये एकूण 11 खेळाडू खेळतात. 10 खेळाडू बाद झाल्यावर संपूर्ण संघ बाद होतो. प्रत्येक संघास गोलंदाजी व फलंदाजी करता येते. 5. या खेळामुळे एकूण शारीरिक स्वास्थ्य सुधारते. गोलंदाजी करताना शरीराची लवचिकता वाढते, तर फलंदाजी करताना चेंडूचा अचूक अंदाज घेण्याचे कौशल्य विकसित होते. धावा काढताना तसेच यष्टिरक्षण करताना धावण्याचा उत्तम व्यायाम होतो. 6. या खेळात विजयी होण्यासाठी उत्तम फलंदाजी कौशल्ये तसेच उत्तम गोलंदाजी कौशल्ये आवश्यक आहेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे सांघिक पद्धतीने खेळताना योग्य रणनीती आखून त्यानुसार खेळणे आवश्यक असते. प्रत्येक खेळाडूची कौशल्ये जोखून त्यानुसार रणनीती आखल्यास क्रिकेटमध्ये विजय मिळवता येतो. 7. जगप्रसिद्ध क्रिकेट खेळाडू मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर हा माझा या खेळामधील प्रेरणास्थान आहे. सचिनमधील चिकाटी, कसून सराव, आत्मविश्वास व खेळाप्रती आदरभाव हे गुण मला आत्मसात करायचे आहेत. धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.